हॅलो फ्रेंड्स, मी पूनम. लहान मुलांसोबत फ्लाईटने ट्रॅव्हल करताना कधीकधी फार हेक्टिक होते, तर आधीच या सर्वांचे नियोजन कसे करायचे याबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आणि सोबतच माझा जर्नी, टोटल जर्नी एक्सपिरियन्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. मायरा, माझी मुलगी 1.5 वर्षाची असताना इंडिया टू USA अशी टोटल 22 तासाची जर्नी फ्लाईटने केलेली होती. तर जेव्हा आपण लहान मुलांसोबत किंवा इन्फँटसोबत ट्रॅव्हल करतो, तर प्रत्येक म्हणजे इमायग्रेशनसाठी किंवा चेक इन वगैरे करताना सगळ्यात आधी अशांना प्राधान्य दिलं जातं. म्हणजे जे मायनर्ससोबत ट्रॅव्हल करतात किंवा जे फिजिकली चॅलेंज लोक असतील किंवा जे सिनियर सिटिझन्स आहेत, तर हा एक प्रकारचा ॲडव्हान्टेज असतो आपल्याला लहान मुलांसोबत. म्हणजे ते इझी कन्व्हिनियंट जातो आपल्याला. इन्फंट बेबीसोबत ट्रॅव्हल करत असणार म्हणजे जे बाळ 2 वर्षाच्या आत आहे आणि टॉडलर म्हणजे जे 2 वर्षाच्या वर असतील, तर अशा बाळांसोबत इन्फंटसोबत जर ट्रॅव्हल करत असाल तर शक्यतोवर फ्लाईट जेव्हा टेक ऑफ आणि लँडिंग करत असते त्यावेळेस ब्रेस्ट फिडिंग करायचं. इनकेस जर ब्रेस्ट फिडिंग पॉसिबल नसेल तर बाळाला एंगेज करायचं कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये, बिकॉज यावेळेस टायर प्रेशर खूप जास्त प्रमाणात असते, त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात नॉईज होतो, तर त्यामुळे बाळांच्या कानाला त्रास होण्याची शक्यता जास्त असते. तर त्यांना ॲटलिस्ट एंगेज करण्याचा प्रयत्न करायचा. हँडबॅगमध्ये मी मायरासाठी स्नॅक्स सोबत तिचे 1-2 एक्स्ट्रा ड्रेसेस, डायपर्स असं सगळं सोबत ठेवलेलं होतं. जनरली फ्लाईटमध्ये लिक्विड अलाउड नाही करत, बट जर आपण बेबीसोबत ट्रॅव्हल करत आहे तर दुधाची बॉटल अलाउड असते, तर ते आपण सोबत घेऊ शकतो. किंवा गरम पाणी बाळास, म्हणजे मॅक्झिमम लोक बाळाला गरम पाणी देणं प्रिफर करतात, तर गरम पाण्याची बॉटल वगैरे आपण बाळासाठी, म्हणजे बाळाला जे खायचे पदार्थ लागतात ते सगळे अलाउड असतात, तर तिथे आपल्याला कोणी काही म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. आणि सोबतच हँडबॅगमध्ये जे नॉर्मल कफ, फीवर आणि कोल्डच्या मेडिसिन्स आहेत त्या सोबत ठेवायच्या ॲज पर डॉक्टर प्रिस्क्राईब. तर म्हणजे तशी याची कधी गरज पडत नाही, बट सोबत असले म्हणजे फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करत असाल तर सोबत ठेवायला काही प्रॉब्लेम पण नाही. आणखी एक म्हणजे बेबी स्ट्रोलर यूज करायचे, त्यामुळे इमिग्रेशन प्रोसेसमध्ये किंवा चेक इन चेकआउट करताना कन्व्हिनियंट जाते. बिकॉज कधीकधी एअरपोर्टवर खूप जास्त प्रमाणात फिरावं लागते, तर बाळाला घेऊन सोबत आपलं लगेज वगैरे घेऊन ह्या सगळ्या प्रोसेस करायला कधीकधी हेक्टिक होऊन जातं आणखीन. तर बेबी स्ट्रोलरचा यूज करू शकतो आणि त्याचं वजन काउंट केलं जात नाही, म्हणजे त्याचं वजन तुमच्या हँडबॅग आणि लगेज बॅगसाठी काही काउंट केलं जात नाही. आणि लहान मुलांसाठी म्हणजे स्पेशली इन्फंट बेबीसाठी एअरपोर्ट म्हणजे फ्लाईटमध्ये बॅसिनेट्स प्रोव्हाइड करतात. त्याचे काही म्हणजे ठराविक वजनापर्यंतच ते बॅसिनेट प्रोव्हाइड करतात, तर ते डिपेंड करते की कुठल्या एअरलाईन्सनी ट्रॅव्हल करत आहे, तर ते एअरलाईन्सच्या हिशोबाने व्हॅरी होतं. तर ज्या एअरलाईन्सनी आपण ट्रॅव्हल करत आहे तर त्या एअरलाईन्ससोबत हे एक वेळा चेक करून घ्यायचं आधी, आणि त्याची आधीच बुकिंगसुद्धा करावी लागते. तर त्या बॅसिनेटमध्ये आपण बाळाला झोपवू शकतो शांततेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो की एवढ्या लॉंग जर्नीमध्ये बाळाला एंगेज कसं करायचं, आणि बाकी पॅसेंजर्स असतात त्यांना त्राससुद्धा झाला नाही पाहिजे. तर मी मायराचे काही असे खेळणे सोबत ठेवले होते जे तिला खूप जास्त आवडतात, म्हणजे सॉफ्ट टॉईज वगैरे, काही टेडी बिअर त्याच्यासोबत एंगेज राहील. आणखीन 1-2 खेळणे असे घेतले होते जे नवीन असेल, ते तिने कधी पाहिलेले नाही, म्हणजे ते नवीन असल्यामुळे ते त्यात पण थोडा वेळ गुंतून जातात. जसं मी माझ्यासोबत घेतले होते म्हणजे चित्र असलेले पुस्तकं, सोबतच त्याला रंगवायला 2-3 रंगीत पेन्सिल, एक छोटीशी डॉल घेतली होती आणि छोटीशी कार वगैरे, म्हणजे ते तिथल्या तिथले खेळू शकेल आणि हेवी पण नाही, आणि तुम्ही खेळत असताना दुसऱ्या व्यक्तींना त्रास पण होणार नाही याची पण थोडी काळजी घेतलेली बरी. तर त्यात मग मुलं इझिली एंगेज होऊन जातात. आणि लास्ट टिप म्हणजे ट्रॅव्हलिंगच्या दिवशीसुद्धा मुलांचे जे डेली रुटीन आहे ते शक्यतोवर तसेच ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जर मुलांना फोर्सफुली फ्लाईटच्या आधी जागे ठेवले जेणेकरून मुले फ्लाईटमध्ये झोपली पाहिजे, तर असं बिलकुल होत नाही. जर आपण त्यांचं डेली रुटीन डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला तर ते आणखीन चिडचिडे होतात. तर शक्यतोवर जे त्यांचं डेली रुटीन आहे किंवा जे त्यांच्या जेवणाच्या आणि झोपण्याच्या वेळे आहेत, तर तशाच मेंटेन करण्याचा प्रयत्न करायचा. या सर्व गोष्टींचं जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर बेबीसोबत ट्रॅव्हल करताना आपणसुद्धा थोडं रिलॅक्स राहू शकतो. तुम्हाला हा जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.